महत्त्वाची बातमी येते पाकिस्तानाकडून। आताची सर्वात मोठी बातमी येते पाकिस्तानमधून। पाकिस्तानला पळता भुई थोडी झाली आहे। दहशतवादी तळांना लष्करी चौक्यांमध्ये आता बदलण्यात आलेला आहे। दहशतवादी तळ हे पाकिस्तानच्या लष्करी चौक्या बनलेल्या आहेत। ही माहिती अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण आहे। आता हे सांगण्याचा दुसरा कुठलाही पुरावा लागणार नाहीये, कारण दहशतवादी तळ पाकिस्तानमध्ये जे होते त्यांनाच आता लष्करी चौक्यांमध्ये बदलण्यात आलेला आहे। पाकिस्तानमधून ही सर्वात महत्त्वाची मोठी बातमी येते की पाकिस्तानमधली दहशतवादी तळ आता लष्करी चौक्यांमध्ये, पाकिस्तानच्याच लष्करी चौक्यांमध्ये बदलतायत। पाकिस्तानी सैन्यानं लष्करी चौक्या दहशतवादी तळांवरच बनवलेल्या आहेत। त्याच्यामुळे दहशतवाद्यांना अर्थातच आसरा पाकिस्तानच देतं, यासाठी दुसरा कुठलाही पुरावा आता सांगण्याची गरज उरलेली नाहीये। पाकिस्तानमधून ही आताची मोठी बातमी येते।